ಏಕನಾಥಂ ಶಾಂತಾಕಾರಂ ಭುಜಗಶಯನಂ ಪದ್ಮನಾಭಂ ಸುರೇಶಂ ವಿಶ್ವಾಧಾರಂ ಗಗನ ಸದೃಶಂ ಮೇಘವರ್ಣಂ ಶುಭಾಂಗಂ ಲಕ್ಷ್ಮೀಕಾಂತಂ ಕಮಲನಯನಂ ಯೋಗಿಭಿರ್ಧ್ಯಾನಗಮ್ಯಂ ವಂದೇ ವಿಶುಂಭವಹರಂ ಸರ್ವಲೋಕೈಕನಾಥಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಮಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಅಥ ದ್ವಾದಶೋಧ್ಯಾಯ ಅರ್ಜುನೋವಾಚ ಏವಂ ಸತತಯುಕ್ತಾಯ ಭಕ್ತಾಷ್ಟಾಂ ಪರಿಪಾಸತೆ ಏಚಾಪಿ ಅಕ್ಷರಮ್ಯ ವ್ಯಕ್ತಂ ತೇಷಾಂ ಕೇ ಯೋಗವಿತ್ತಮಃ. ಶ್ರೀ ಭಗವಾನ್ ವಾಚ ಮಯ್ಯಾವೇಶ ಮನೋ ಏಮಂ ನಿತ್ಯಯುಕ್ತ ಉಪಾಸತೆ ಸದಯ ಪರಯೋಪೇತಾಶ್ರೀಮಯುಕ್ತತಮ ಮತ ಏತ್ವಕ್ಷರಮರ್ದೇಶ್ಯ ಮ್ಯಕ್ತಂ ಪರಿಪಾಸತೆ ಸರ್ವತ್ರ ಗಮಚಿಂತ್ಯಂ ಚ ಕೂಟಸ್ಥಮ ಚದಂ ಧ್ರುವಂ ಸಂಯಮೇಂದ್ರಿಯ ಗ್ರಾಮಂ ಸರ್ವತ್ರ ಸಮಬೋಧಯ ತೇ ಪ್ರಾಪ್ನುವಂತಿ ಮಾಮೇವ ಸರ್ವಭೂತ ಹಿತೇ ರಥ ಕ್ಲೇಶೋದಿ ಕತ್ರ ಅಸ್ತೇಷಾಂ ಅವ್ಯಕ್ತ ಶಕ್ತಚೇತಸಾಂ ಅವ್ಯಕ್ತ ಹಿ ಕತಿರ್ ದುಃಖಂ ದೇಹವದ್ಭಿರವಾಪ್ಯತೆ ಏತು ಸರ್ವಾಣಿ ಕರ್ಮಾಣಿ ಮಯಿ ಸನ್ಯಸ್ಯ ಮತ್ಪರ ಅನನ್ಯೇನ ಯೋಗೇನ ಮಾಂ ಧ್ಯಾಯಂತು ಉಪಾಸತೆ ತೇಷಾಂ ಅಹಂ ಸಮುದ್ಧರ್ತಾ ಮೃತ್ಯು ಸಂಸಾರ ಸಾಗರಾತ್ ಭವಾನ್ ನಚರಾತ್ ಪಾರ್ಥ ಮಯ್ಯಾವೇಶಿತ ಚೇತಸಾಂ ಮಯೇವ ಮನ ಆಧತ್ಸ್ವ ಮಯಿ ಬುದ್ಧಿಂ ನಿವೇಶಯ ನಿವಶಿಷ್ಯಸಿ ಮಯೇವ ಅಥ ಊರ್ಧ್ವಂ ನ ಸಂಶಯ ಅಥ ಚಿತ್ತಂ ಸಮಾಧಾತು ನ ಶಕ್ನೋಸಿ ಮಯಿ ಸ್ಥಿರಂ ಅಭ್ಯಾಸ ಯೋಗೇನ ತತೋ ಮಾಂ ಛಾಪ್ತುಂ ಧನಂಜಯ ಅಭ್ಯಾಸ ಪಶಿ ಮರ್ತೋಸಿ ಮತ್ ಕರ್ಮ ಪರಂ ಭವ ಮದರ್ಥಮಿ ಕರ್ಮಾಣಿ ಕುರ್ವನ್ ಸಿದ್ಧಿಮ ವಾಪ್ಸಿಸಿ ಅಥ ಇತದಭ್ಯಸಕ್ತೋಸಿ ಕರ್ತುಂ ಮದ್ಯೋಗಮಾಶ್ರಿತ ಸರ್ವಕರ್ಮ ಫಲ ತ್ಯಾಗಂ ತಥಾ ಕುರು ಯಥಾತ್ಮವಾನ್ ಶ್ರೇಯೋ ಹಿ ಜ್ಞಾನಮಭ್ಯಾಸಾತ್ ಜ್ಞಾನಾತ್ ಧ್ಯಾನಂ ವಿಶಿಷ್ಯತೆ ಧ್ಯಾನಾತ್ ಕರ್ಮ ಫಲ ಅಸ್ತ್ಯಾಗಾಸ್ತ್ಯಾಗಾ ಶಾಂತಿರನಂತರಂ ಅದೃಷ್ಟ ಸರ್ವಭೂತಾನ ಮೈತ್ರ ಕರುಣ ಏವ ಚ ನಿರ್ಮೋ ನಿರಹಂಕಾರ ಸಮ ದುಃಖ ಸುಖ ಶಮಿ ಸಂತುಷ್ಟ ಸತಂ ಯೋಗಿ ಯಥಾತ್ಮ ದೃಢ ನಿಶ್ಚಯ ವೈರ್ಪಿತ ಮನೋ ಬುದ್ಧಿ ಯೋ ಮದ್ಭಕ್ತ ಸಮಯ ಪ್ರಿಯ ಯಸ್ಮನ್ನೋದ್ಯತೆ ಲೋಕೋ ಲೋಕಾನ್ನೋದ್ಯತೆ ಜಯ ಹರ್ಷಾಮರ್ಷ ಭಯೋದ್ವೈರ್ಮುಕ್ತೋ ಯಃ ಸ ಚ ಮೇ ಪ್ರಿಯ ಅನಪೇಕ್ಷಾ ಸುಚಿರದಕ್ಷ ಉದಾಸೀನೋ ಕರ್ತವ್ಯತಃ ಸರ್ವಾರಂಭ ಪರಿತ್ಯಾಗಿ ಯೋ ಮದ್ಭಕ್ತ ಸಮೇ ಪ್ರಿಯ ಯೋ ನ ಹರಿಷತಿ ನ ದ್ವೇಷಿ ನ ಶೋಚತಿ ನ ಕಾಂಕ್ಷತಿ ಶುಭಾಶುಭ ಪರಿತ್ಯಾಗಿ ಭಕ್ತಿಮಾನ್ಯ ಸಮೇ ಪ್ರಿಯ ಸಮಃ ಶತ್ರು ಚ ಮಿತ್ರೇ ಚ ತಥಾ ಮಾನ ಅಪಮಾನಯ ಶೀತೋಷ್ಣ ಶುಭ ದುಃಖೇಶು ಸಮಃ ಸಂಗ ವಿವರ್ಜಿತ ತುಲ್ಯನಿಂದಾಸ್ತುತಿ ಮೌನಿ ಸಂತುಷ್ಟ ಏನ ಕೇನಚಿತ್ ಅನಿಕೇತ ಸ್ಥಿರ ಮತಿರ್ ಭಕ್ತಿಮಾನ್ ಮೇ ಪ್ರಿಯ ನಿರ ಏತು ಧರ್ಮ್ಯಾಮೃತಮಿದಂ ಯಥೋಕ್ತಂ ಪರಿಪಾಸತೆ ಸದ್ಧಾನಾಮತ್ ಪರಮ ಭಕ್ತಾಷ್ಟೇತಿ ಮೇ ಪ್ರಿಯ. ಓಂ ತತ್ಸದಿತಿ ಶ್ರೀಮದ್ಭಗವದ್ ಗೀತಾಸು ಉಪನಿಷತ್ಸು ಬ್ರಹ್ಮ ವಿದ್ಯಾಯೋಗ ಶಾಸ್ತ್ರ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಸಂವಾದೆ ಭಕ್ತಿ ಯೋಗ ನಾಮ ದಾಸೋಧ್ಯಾಯ ಶ್ರೀ ಹರಯೇ ನಮಃ. ಭಕ್ತಿ ಸ್ತೌತ ತರುಣ ಗೃಹೀತ ಪ್ರೇಮೈಕರುಪಾಸ ಸಹ ವಿರಾಸ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೇ ನಾಥೇತಿ ನಾಮ ನಿಮಹುರು ಭದಂತಿ. ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೇ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಮುಕುಂದ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ರಥಾಂಗ ಪಾಳಿ ಗೋವಿಂದ ದಾಮೋದರ ಮಾಧವೇದಿ. ಜಯ ಬೋಲೋ ಶ್ರೀಮದ್ ಭಾವ ಮಹಾಪ್ರಾಣಿ ಜಯ ಶ್ರೀಮದ್ ಭಗವದ್ಗೀತಾ ಕೀ ಜಯ. ಜಯ ಜಯ ಶ್ರೀ ರಾಧೆ ಶ್ಯಾಮ್ ರಾಧೆ ಕೃಷ್ಣ ರಾಧೆ ಕೃಷ್ಣ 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 ರಾಧೆ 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 ಶ್ಯಾಮ್ ರಾಧೆ ಶ್ಯಾಮ್ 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 ರಾಧೆ ರಾಧೆ. ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗ ಮಹಾಪುರಾಣ ಚತುರ್ಥ ಸ್ಕಂದ ಅಥ ದ್ವಾದಶೋಧ್ಯಾಯ ಮೈತ್ರೇಯ ಉವಾಚ ಜನೇಶು ಪ್ರಗಣಾತ್ ಸ್ವಯಂ ಪೃಥುಂ ಪೃಥು ಲಭ ಲಭಿಕ್ರಮ ತತ್ರೋಪ ಜಗುರ್ಮುನಯಸ್ತತ್ವಾರ ಸೂರ್ಯವರ್ಚಸಃ ತಾಂಸ್ತು ಸಿದ್ಧೇಶ್ವರಾನ್ ರಾಜಾ ವ್ಯುಮ್ನೋ ಭತರ ತೋರ್ಚಿಷಾ ಲೋಕಾನ್ ಪಾಪಾನ್ ಕುರ್ವತ್ಯ ಸಾನುಭೂಚಷ್ಟು ಲಕ್ಷಿತಾನ್ ತದ ತದ್ದರ್ಶನ ಓ ದುಗತಾನ್ ಪ್ರಾಣಾನ್ ಪ್ರತ್ಯಾದಿ ಸೂರ್ಯಗೋಚಿತ ಸದ ಸಸದಸ್ಯಾನುಗೋ ಸದಸ್ಯಾನುಗೋ ಬನ್ಯ ಇಂದ್ರಿಯೇಶೋ ಗುಣಾನಿವ ಗೌರವಾದ್ಯಂತ್ರಿತ ಸಭ್ಯ ಪ್ರಶ್ರಯಾಂತ ಕಂಧರ ವಿಧಿವತ್ ಪೂಜಯಾಂಚಕ್ರೆ ಗೃಹೀತಾಘ್ಯರ್ಹಣಾಸನಾನ್ ತತ್ಪಾದಶೋತ್ಸಲ್ಯರ್ಮಾರ್ಜಿತ ಲೋಕಬಂಧನ ತತ್ರ ಶೀಲವತ ಅಮೃತ ಮಾತರನ್ ಮಾನಯನ್ನಿವ ಹಾಟಕಾಸನ ಆಸೀನನ್ ಸ್ವಧಿಷ್ಣೇ ಶಿವ ಪಾಪಕನ್ ಸದಾ ಸಂಸಮ ಸದಾ ಸಂಯಮ ಸಂಯುಕ್ತ ಪ್ರೀತ ಪ್ರಾಹ ಭವಾಗ್ರಜಾನ್. ಪೃಥುರುವಾಚ ಅಹೋ ಪೃಥುರುವಾಚ ಅಹೋ ಅಹೋ ಆಚರಿತಂ ಕಿಂ ಮೇ ಮಂಗಲಂ ಮಂಗಲಾಯನ ಯಶ ಗೋದರ್ಶನಂ ಹ್ಯಾಸೀತ್ ದುರ್ದರ್ಶನ್ ದುರ್ದರ್ಶನಂ ಚ ಯೋಗಿಭಿಃ ಕಿಂ ತಸ್ಯ ದುರ್ಲಭತರಂ ಇಹ ಲೋಕೇ ಪರತ್ರ ಚ ಯಶ ವಿಪ್ರಹ ಪ್ರಸೀದಂತಿ ಶಿವೋ ವಿಷ್ಣುಶ್ಚ ಸಾನುಗಃ ನೈವ ಲಕ್ಷಯತೆ ಲೋಕೋ ಲೋಕಾನ್ ಪರ್ಯಟತೋಪಿ ಯಾನ್ ಯಥಾ ಸರ್ವದೃಶ್ಯಂ ಸರ್ವ ಆತ್ಮಾನಂ ಯಶ ಹೇತವಃ ಅಧನಾ ಅಪಿ ತೇ ಧನ್ಯಃ ಸಾಧವೋ ಗೃಹ ಮೇಧಿನ ಯದ್ ಗೃಹಾ ಹ್ಯರ್ಹ ಹ್ಯರ್ಹ ಬರ್ಯಾಂಬು ತೃಣ ಭೂಮಿ ಸ್ವರಾವರ ಪ್ಯಾಲಾಲಯ ದ್ರುಮಾ ವೈ ತೇ ಪ್ಯರಿಕ್ತಖಿಲ ಸಂಪದ ಯದ್ ಗೃಹಸ್ತೀರ್ಥ ಪಾದೀಯ ಪಾದತೀರ್ಥ ವಿವರ್ಜಿತ ಸ್ವಾಗತಂ ಭೋ ದ್ವಿಜ ಶ್ರೇಷ್ಠ ಯದ್ವ್ರತಾನಿ ಮುಮುಕ್ಷವ ಚರಂತಿ ಸದಯಾ ಧೀರ ಬಾಲ ಏವ ಬೃಹಂತಿ ಚ ಕ್ವಚಿನ್ನ ಕುಶಲಂ ನಾಥ ಇಂದ್ರಿಯಾರ್ಥಾರ್ಥ ವೇದಿನ ವ್ಯವ ವ್ಯಸನ ಬಾಪ ಏತಸ್ಮಿನ್ ಪತಿತಾನಾಂ ಸ್ವಕರ್ಮಭಿಃ.
भवत्सु कुशला प्रश्न आत्मारामि सुनेश्यते कुशला कुशला यत्र न सन्ति मतिवृत्तयः तदहं कृतविसम्भ सुदोपस्तपशूनां सम्पृच्छे भवेतस्मिन् क्षेमः केनाञ्जसा भवेत् व्यक्तमात्मा वतामात्मा भगवान् तु भावनः स्वानामनुग्रहाय मां सिद्धरूपी च रत्यजः मैत्रेय उवाच पृथोस्तत्सुक्तमाकर्ण सारं सुष्ठुमितं मधो स्मयमान इवाप्रीत्य कुमारः प्रतिवाच सनत्कुमार उवाच साधुपृष्ठं महाराज सर्वभूतहितात्मना भवतापि दुशा चापि साधूनाम् अतिरिदृशी सङ्गम खलु साधूनां उभयेषां च सम्मतः यत्सम्भाषण सम्प्रश्न सर्वेषां वितनोति सम अस्तेव राजन् भवतो मधुद्विषः पादारविन्दस्य गुणानुवादनेरतिरिदुदापा विदुलोति नैष्ठिकी कां कषायं मलमन्तरात्मनः शास्त्रेषु यानेव सुनिश्चितो नृणां क्षेमस्य सदध्यमृषेषु हेतुः असङ्ग आत्मव्यतिरिक्त आत्मनि दृढारतिर्ब्रह्मणि निर्गुणे चया शास्त्रधया भगवद्धर्मचर्या जिज्ञासया आध्यात्मिकयोगनिष्ठया योगेश्वरोपासनया च नित्यं पुण्यश्रव कथया पुण्यया च अर्थो अर्थेन्द्रिया रामश गोष्ठ्यतृष्णया तत्सम्मता नाम परिग्रहेण च विविधरुच्या परितोष आत्मन् विना हरेर्गुणपीयूषपानाद् अहिंसया पारमहंसस्य चरयया स्मृत्या मुकुन्दाचरिताग्रसी धुना धुना यमैरकामैर्नियमैश्चाप्य निन्दया निरीहया द्वन्द्वतितिक्षया च हरेर्भूस्तत्परपकर्णपूर्वगुणाभिधानेन विजृम्भमाणया भक्त्याय सङ्गः सदसत्यनात्मने स्यान्निर्गुणे ब्रह्मणि चान्दसारथिः यदा रतिर्ब्रह्मणि नैष्ठिकी पुमा नाचार्यवान् ज्ञानविरागरमहसा दहत्यवीर्यं हृदयं जीवकोशं पञ्चात्मकं योनिवोत्थितोऽग्निः दग्धाशयो मुक्तसमस्ततद्गुणे नैवात्मनो बहिः बहिः रन्तर्विचष्टे परात्मनोर्यद्व्यवधानं पुरस्तात् स्वप्ने यथा पुरुषस्तद् विनाशे आत्मानमिन्द्रियार्थं च परं यद्भयोरपि सत्याशय उपाधौ वै पुमान् पश्यति नान्यदा निमित्ते सति सर्वत्र अजलादापि पुरुषः आत्मनश्च परस्यापि भिदां पश्यति नान्यदा इन्द्रियविषये आकृष्टे राक्षितं ध्यायतां मनः चेतना भरते बुद्धेस्तं वस्तोऽयमिव हृदा भ्रश्यत्यनु स्मृतिस्थितं ज्ञानभ्रंश स्मृतिक्षे तद्वोधं कवयः प्राहुरात्मा पन्नवमात्मनः नाथ परतरो लोके पुंसः स्वार्थव्यतिक्रमः यदध्यन्यस्य प्रेयस्वमात्मनः स्वव्यतिक्रमात् अर्थेन्द्रियार्थाभिज्ञानं सर्वार्थापन्नवो नृणां भ्रंशितो ज्ञानविज्ञानाद्येना विशति मुख्यतां न कुर्यात् कर्यति सङ्गं स्तमस्ति ब्रह्म तितिरिशः धर्मार्थकामोक्षाणां यदत्यन्तविघातकम् तत्रापि मोक्षे एवार्थ आत्यन्तिक तदेतयेष्यते त्रैवर्ग्योऽथो यतो हो नित्यं कृतान्तभयसंयुतः त्वरे वरे च ये भावा गुणव्यतिकराधन न तेषां विदते क्षेममीश विध्वंसिता शिशां तत्त्वं नरेन्द्र जगतामथ तस्तुषां च देहेन्द्रिया सुदिषणात्मभिरावृतानां ये क्षेत्रवित्तपतया हृदि विश्वकाभिः प्रत्यक्षकास्ति भगवांस्तव स्तम्भेहीश्वस्मि यस्मिन् इदं सदसदात्मतया विभाति माया विवेकविदिति स्रजि स्रजि बाह्यबुद्धिः तं नित्यमुक्तपरिशुद्धविबुद्धतत्त्वं प्रत्यूढकर्म कलील प्रकृतिं प्रपदे यत्पादपङ्कजपलाश विलास भक्त्या कर्माशयं गथितमुद्गथयन्ति सन्तः तद्वन्नरिक्तमतयो यदयो विरुद्धस्तोत्रो श्रोतो गणास्तमरणं भज वासुदेवं श्रुतो गणास्तमरणं भज वासुदेवं भज वासुदेवं कृशो महानीय भवान् मम प्लवेशां सर्वर्गनक्रमं सुखेन तितिरसन्ति तत्त्वं हरिर्भगवतो भजनीयमङ्ग्रिं कृतोडुपं व्यसनमुत्तरदुस्तराणां मैत्र्योवाच स एवं ब्रह्मपुत्रेण कुमारेणात्मेधसा दर्शितात्मगतिः सम्यक् प्रशस्योवाच तं नृपः राजवाच कृतो मेऽनुग्रह पूर्वं हरिणार्थानुकम्पिना तमापादयितुं ब्रह्मन् भगवन् यूयमागतः निष्पादितस्य काष्ठेन भगवद्भिर्गृह्णालुभिः साधुच्छिष्टं हि मे सर्वमात्मना स किं ददे प्राणाधारा सुता ब्रह्मन् गृहाश्च सपरिच्छदा राज्यं बलं महि कोश इति सर्वं निवेदितं सेनापत्यं च राज्यं च दण्डनेतृत्वमेव च सर्वलोकाधिपत्यं च वेदशास्त्रविदर्हति स्वमेव ब्राह्मणो भुङ्क्ते स्वं वस्ते स्वं ददाति च रसेवानुग्रहेणान्नं भुञ्जते क्षत्रियादयः यैरीदृशी भगवतो गतिरात्मवादे एकान्ततो निगमिभिः प्रतिपादितानः तुष्यन् त्वदभ्रकरुणा सुकृतेन नित्यं को नाम तत्पति करोति विनोदपात्रम्
मैत्रवाच त आत्मयोगपदय आदिरादेन पूजिता शीलम तदीय शमसंत खे भुवन मिशता नृणाम वैन्यस्तु धुर्यो महता संस्थित्याध्यात्म संस्थित्या संस्थित्याध्यात्म शिक्षया आत्मकामं विवादमानं मेन आत्मनिवर्तितः कर्माणि च यथा कालं यथा देशं यथा बलं यथोचितं यथा आवित मकरुत्वं सात्कृतं फलं ब्रह्मणि विन्यस्य निर्विसङ्गः समाहितः कर्माध्यक्षं च मन्वान्न आत्मानं प्रकृतेः परं गृहेषु वर्तमानोऽपि स्वसाम्राज्य श्रियान्वितः नाशजतेन्द्रियार्थेषु निरहं मतिरर्कवत् एवम् अध्यात्मयोगेन कर्माणि अनुनुसमाचरन् पुत्रानुत्पादयामास पञ्चार्चिष्यात्म सम्मतान् विजितासं धूम्रकेशं हरेशं द्रविणं मृगं सर्वेषां लोकपालानां दधारैकः पितृगुणान् गोपिथाय जगत्सृष्टे कालेष्वेष्वेच्युतात्मकः मनोवाग्वृतिभिः सौम्यैर्गुणैः संरजयन् प्रजा राजेत्यधान्नामधेयं सोमराज इवापरः सूर्यवद् विसृजन् गृणन् पर्तपुंस भुवो वसु दुधर्षस्तेजसे वाग्निर्महेन्द्र इव दुर्जयः तितिक्षया धरित्रीव द्यौरिवाभीष्टदोनृणां वसति स्म यथा कामं पर्जन्य इव पतर्पयन् समुद्र इव दुर्गोध सत्त्वेन चलराडिव धर्मराडिव शिक्षाया माश्चर्य हिमवानिव कुबेर इव कोषाढ्यो गुप्तार्थो परुणो यथा मातरिष्वेव सर्वात्मा बलेन सहसौदशा अभिसह्यतया देवो भगवान् भूतराडिव कन्दर्प इव सौन्दर्य मनसि मृगराडिव वात्सल्ये मनुप्राण वन्दृणां प्रभुत्वे भगवान् अयः बृहस्पतिर्ब्रह्मवादे आत्मवत्त्वे स्वयं हरिः भक्त्या गो गुरुविप्रे भक्त्या गो गुरुविप्रेषु विश्वक्सेनानुवर्धिषो ह्रिया प्रश्रयशीलाभ्य मातुल्यः पर्वदिने कीर्त्योद्भवितया पुण्यस्त्रैलोके तत्र तत्र प्रविश कर्णरन्ध्रेषु स्त्रीणां राम सतामिव स्त्रीणां राम सतामिव इति श्रीमदात्मापुराणि पारमहंसं सुकन्दे पृथ्वीचरिते द्वंशोऽध्यायः श्रीहरये नमः भक्तिशुद्धौधर्मगृहे तत्त्वमयि कृपासरसा विरासे श्रीकृष्णगोविन्द हरे मुरारे नाथेति नानानि मुहुर् वदन्ति गोविन्द गोविन्द हरे मुरारे गोविन्द गोविन्द मुकुन्द कृष्ण गोविन्द गोविन्द रथाङ्गपाणि गोविन्द दानोदर माधवेति अथ त्रयोविंशोऽध्यायः मैत्रोवाच दृष्ट्वात्मानं प्रभाय सम्यकदा वन्य आत्मवान् आत्मना परिता शेष स्वानुसर्गा प्रजापतिः जगतस्थास्तुसश्चापि वृत्तिद्वधरभिः सतां निष्पादिते स्वर्वादेशो यदर्थमिह जज्ञवान् आत्मचेष्वात्मजा अन्यस्य वीरहाद्रुतभीतिमिव प्रजासु विवनः स्वैकः सदा रोगा तपोवनं तत्राप्यदाभिनियमो बहिखान सुसम्पते सुसम्मते आरब्ध उग्र तपसि यथा स्वविजये पुरा कन्दमूलफलाहार शुष्कपर्णासन क्वचिद् अभक्ष्यः कथचित् भक्ष्यन् वायुभक्षस्तथा परं ग्रीष्मे पञ्चतपाभिरो वर्षा स्वासारसारणमुनिः सारसारणमुनिः आकण्ठमग्नः शिशिरे उदके स्थणिलेशयः तितिक्षुर्यत वाग्दान्त ऊर्ध्वरेता जितानिलः आरिराधयिषु कृष्ण मचरत्तप उत्तमं तेन क्रमानुसिद्धेन स्वास्थ्यकर्ममलाशयः प्राणायामहि संनिरुद्ध षड्वर्गश्चिन्नबन्धन सन्तकुमारो भगवान् यदा आध्यात्मिकं परं योगं तेनैव पुरुष म भजत पुरुषर्षभ भगवद्धर्मिणः साधो सदया यततः सदा भक्तिर्भगवती ब्रह्मण्यनन्यविषया भवद् तस्या नया भगवतः परिकर्मशुद्ध सत्त्वात्मनस्तदनु संस्मरणानुपूर्त्या ज्ञानं विरक्तिमदभुन्नसि तेन येन छेद संशयपदं निज जीवकोशं छिन्न्यन्यधीरधिगतात्मगतिर्निरीह स्तत्त्यजे छिन्नदिदं वयुनेन येन तावन्न योगगति गतिभिर्यतिरप्रमत्व यावद् गदा गजकथा सुरतिं न कुर्यात् एवं स वीरप्रवरः सङ्गजात्मानमात्मनि ब्रह्मभूतो दृढं काले तत्याज्यत् स्वं कले वरं सम्पीड्य पायुं पार्ष्णीभ्यां वायुमुत्सारयन् शनै नाभ्यां कोष्ठे स्ववस्थाय हृदुरः कण्ठशीर्षणे उत्सर्पयं स्तुतं मूर्धिक्रमेण वेश निष्प्रिय वायु वायोचित कायम तेजस्तेजस युयुजत खान्य काशे द्रवम तोये यथास्थान विभागश क्षिति मम वशी तत्तेजस्यदो वायो नभस्य मम इंद्रियु मनस्थानी तन्मात्रु यथद्भव भूतादीना मुन्योत्कृष्य महत्यात्मनि संदधे तम सर्वगुण विन्यासम जीवे मायामये निधार तम चानुशयमात्मस्थ मशावनुषय पुमान ज्ञान वैराग्य वीरेण स्वरूपस्थो जहात प्रभो अर्श्य नाम महाराज्ञी तत्पत्नी अनुगता बनम सुकुमार्य तदरहा च यत्पद्भ्यां स्पर्शनं भुवः
अतीव भर्तुर्वर्त धर्म निश्चया शुश्रूषया चार सन्देह यात्रया नाविन्दत्तार्थिं परिकर्षिता पिशा प्रियस्कर स्पर्शन मानव निर्वृत्ति देहं विपन्नाखिल चेतनाधिगम पतिः पृथिव्या दयितस्य चात्मनः आलक्ष्य किञ्चित् च विलभ्य सा सति चितामथा रूपया दद्रीशानने विधाय कृतं हृदिनि जलाप्लुता त्वादत्वदगं भर्तुर्दारुकर्मणः नत्वा दिविष्ठां स्थितसां स्त्री स नत्वा दिविष्ठां स्थितसां स्त्रीः परित्य विवेशबन्दिं ध्यायति भर्तृपाद विलोक्य अनुगतां साधीं पृथुं वीरपरं पतिं तुष्टुगुर्वरदा देवैर् देवपत्न्यः सहस्रशः पूर्वत्या कुसुमासारं तस्मिन् मन्दर सानुनि न दत् स्वरमरु न दत् स्वमरतुरीयेषु गृह्णन्ति स्म परस्परं ते व्यौचुः अहो इयं वधुर्धन्या या चैवं भुभुजां पतिं सर्वात्मना पतिं भेदे यज्ञेशं श्रीर्वधूरिव शैशानूनं व्रजत्यूर्ध्व मनुभैन्यं पतिं सति पश्यतास्मानतीत्यार्चिर्दुर्विभावेन कर्मणा तेषां दुरापं किं त्वन्यन्नमर्द्यानां भगवत्पदं भुवि लोलायुषोः ये वै नैष्कर्म्यं साधयन्ति सुपञ्चितो बतात्मध्रुग कृषेण महता भुवि लब्ध्वापवर्ग्यं मानुष्यं विषयेषु विसर्जते मैत्रे उवाच स्तुवति स्वमरस्त्रीषु पतिलोकं कथा वधो इयं वा आत्मविदां धुर्यो वन्यः प्रापाचिताशयः इत्थं भूतानुभावोऽसौ पृथुष भगवतमः कीर्तितं तस्य चरित मुद्दाम चरितस्य ते यदं सुमृहं सुमहत्पुण्यं सदया वहित पठेत् श्रावयेच्छु याद्वापि स्वपृथोः पदवीं याद ब्राह्मणो ब्रह्मवर्च श्रीराजन्यो जगतिपतिः वैश्यः पठन् विट्पति स्यात् शूद्रः सप्तमतां यात् त्रिकृत्वा इदमाकर्ण्यं नरो नार्यथवा द्विता अप्रजः सुप्रजतमो निर्धनो धनवत्तमः अस्पष्टकीर्तिः श्रियसा मूर्खो भवति पण्डितः इदं स्वस्त्यानं पुंसा मम मङ्गल्यनिवारणं धन्यं यशस्य मायुष्यं स्वर्गं करिमलापहं धर्मार्थकामोक्षाणं सम्यक् सिद्धिमभि शुभे सदये तदनु श्राव्यं चतुर्णां कारणं परं विजयाभिमुखो राजा सुद्वैतदभियाति बलिं तस्मै हरन्त्यग्रे राजा न पृथवे यथा मुक्ता निसङ्गो भगवत्यमलां भक्ति मधुबहन् वैन्यश्चरितं पुण्यं शृणुयात् श्रावयत् पठेत् चम्पयं वैचित्रवीर्याभिहितं महन्महात्म्यशोचकम् अश्विन् कृतम् अतिर्मर्त्य पार्थिवीं गतिमाप्नुयात् अनुदिनमिदमादरेण शृणुन् पृथुचरितं प्रथयन् विमुक्तसङ्गः भगवति भवसिन्धुपोतपादे स च निपुणान् लभते रतिं मनुष्यः इति श्रीमदात्मा प्राणिपारङ्गे प्रेमसुदया श्रीहरये नमः भक्तिश्रुतौ गृहीत्वा प्रेमैकरुपा सा सा विराजे श्रीकृष्णगोविन्द हरे मुरारे नाथे इति नामानि मुहुर्वदन्ति गोविन्द गोविन्द हरे मुरारे गोविन्द गोविन्द मुकुन्द कृष्ण गोविन्द गोविन्द रथाङ्गपाणे गोविन्द दामोदर माधवेति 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 जय जय श्री राधे श्याम राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय यो पनि रामको त्यो पनि रामको सारा संसार रामको पनि रामको यो पनि रामको त्यो पनि रामको सारा संसार रामको म पनि रामको यो पनि रामको त्यो पनि रामको सारा संसार रामको म पनि रामको यो पनि रामको त्यो पनि रामको रे वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय यो पनि रामको त्यो पनि रामको सारा संसार रामको म पनि रामको यो पनि रामको त्यो पनि रामको स
Vasudevaya, Vasudevaya, Vasudevaya.